मराठा आरक्षण। मित्रांनो, तुम्हाला माहित असेल आंदोलन चाललेले आहे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचे आणि हे प्रतिनिधित्व करत आहेत या मराठा आरक्षणाचे। पण मित्रांनो, हे मनोज जरांगे पाटील हे आहेत कोण हे तुम्हाला माहिती आहे का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यांच्याबद्दल थोडी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत। तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे मूळचे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील, उदरनिर्वाहासाठी ते अंबड जालना येथे एका हॉटेलमध्ये काम करण्यासाठी आले आणि तिथेच राहू लागले। सुरुवातीला ते काँग्रेसचे कार्यकर्ते होते, पण नंतर त्यांनी पक्षापासून फारकत घेतली आणि मराठा समाजाच्या सक्षमीकरणासाठी शिवबा ऑर्गनायझेशन नावाची स्वतःची संघटना स्थापन केली। मराठा समाजाच्या आरक्षणाचे खंबीर समर्थक असलेले मनोज जरांगे पाटील हे अनेकदा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यातील विविध नेत्यांना भेटलेल्या शिष्टमंडळाचा भाग आहेत। आणि मित्रांनो, म्हणूनच हे मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाचे उत्तम प्रतिनिधित्व करणारे एक कार्यकर्ते म्हणून आत्ताच्या या घडीत नावारूपास आलेले आहेत। तर मित्रांनो, ही होती मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दलची थोडक्यात माहिती। तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा आणि या आरक्षणाबद्दल तुमचेही काय मत आहे तेही मला कमेंटद्वारे कळवा। आणि नक्कीच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका। आणि जर तुम्हाला कुस्ती रिलेटेड जर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या चॅनलवरती संपूर्ण प्लेलिस्ट आहे, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तमे हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची, तेही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता। तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या माहितीसोबत, पुढच्या पैलवानासोबत, पैलवानाच्या माहितीसोबत। तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद।